नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीत आज आपण मूग डाळीची इडली आणि चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। आता ही जाळीदार इडली बनवण्यासाठी तुम्हाला पीठ फर्मेंट करावं लागत नाही, दही वापरावं लागत नाही। तुमच्याकडे इडलीचं भांड नसेल तरी सुद्धा तुम्ही ही इडली तयार करू शकता। आता इडली डोश्याबरोबर नेहमी तीच चटणी खाऊन जर तुम्ही कंटाळला असेल तर एक छान वेगळ्या चवीची आणि युनिक रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे। अगदी परफेक्ट नाश्त्याची ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा। जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा। रेसिपीची सुरुवात या चटणीपासून करूया, म्हणजे अशी चटणी करून ठेवली की गरमागरम इडल्या तुम्हाला या बरोबर खाता येईल। तर त्यासाठी लागणारी ही सगळी चिन्ह इथे लिहून दिलेली आहे, शिवाय डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा तुम्हाला याचं प्रमाण मिळून जाईल। तर रेसिपीला सुरुवात करूया। चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये देठांसहित एक मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे। आता जितकी तुमची कोथिंबीर त्याच्या अर्धी मूठ आपल्याला इथे पुदिन्याची पानं घ्यायची आहे। म्हणजे 1 कप कोथिंबीर असेल तर त्याला अर्धा कप तुम्हाला पुदिन्याची पानं घ्यायची आहे। 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। सोबतच अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे। 8-10 कढीपत्त्याची पानं घेतली। आता फोडणीमध्ये भाजीमध्ये घातली की ती वेगळी काढली जातात, म्हणून चटणीमध्ये घालायची, म्हणजे न कळत पोटामध्ये सुद्धा जाते आणि खूप जास्त पौष्टिक सुद्धा। थोडंसं चिंच घातलंय। चटणीला थोडा दाटसरपणा येण्यासाठी भाजलेली 2 चमचे डाळवं घातले। तुम्ही भाजलेले शेंगदाणे घातले तरी सुद्धा चालू शकेल। अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचंय। गरजेपुरतं किंवा अर्धा कप पाणी घालून ही चटणी आपल्याला छान फिरवून घ्यायची। आता या चटणीला फोडणी वगैरे अजिबात करावी लागत नाही आणि एकदम मस्त आणि छान चवीची ही इडल्यांबरोबर खाण्यासाठी चटणी आपली तयार झालेली आहे। चटणी झाली आहे, पटकन आपण आता मूग डाळीची इडली कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी सुद्धा लागणारे सगळी चिन्ह तुम्हाला इथे स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल, तर स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता। मूग डाळीची झटपट इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100-150 ग्राम प्रमाणात मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्याला 10-15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातले। तुम्हाला खूप जास्त घाई असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालायचंय। एक 10 मिनिटात ही डाळ भिजून तयार होते, किंवा रात्रभर घातली तरी सुद्धा चालू शकेल। डाळ भिजवल्यानंतर सगळं त्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतली। आता सेम कपने, म्हणजे ज्या कपने अर्धा कप डाळ तुम्ही मोजून घेतली होती, अगदी त्याच कपने पाव कप तुम्हाला इथे रवा घालायचा आहे। चमचाने मोजाल तर साधारणतः 2 चमचे। आता बऱ्याच जणांना रवा चालत नाही, तर याऐवजी तुम्ही इथे कोणत्याही भाकरीचे पीठ, ज्वारीचे पीठ, तांदूळाचे पीठ तुम्ही इथे वापरू शकता। बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे। आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घातली, आवडीनुसार कमी अधिक करू शकता। सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे। 1 इंच किंवा छोटा तुकडा आपण इथे आल्याचा घातलेला आहे। 1 चमचा धने घेतलेले आहे। अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे। म्हणजे नेहमी कशी आपण फक्त मीठ सोडा घालून इडली तयार करतो, ही मसाला इडली आहे, चवीला अगदी छान लागते। आता ज्या कपाने अर्धा कप कच्ची मुगाची डाळ मोजून घेतलेली होती, अगदी त्याच कपाने अर्धा कप साधं पाणी घेतलंय। आता तुम्हाला जर असं वाटत असेल हे पाणी थोडं जास्त वाटते, तर मिक्सरला फिरवत असताना थोडं पाणी घालून तुम्ही हे चांगलं पेस्ट करून घेऊ शकता। तशी ही छान पेस्ट आपण करून घेतली। असं हे डाळीचं पीठ चांगलं झालं की याला साधारणतः 1-2 मिनिटं आपण चांगलं एका डायरेक्शन मध्ये फेटून घेणार आहोत। असं फेटून घेतलं की काय होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि अगदी कमीत कमी सोडा किंवा इनो फूड सॉल्ट मध्ये ही इडली छान फ्लफी आणि मस्त हलकी तयार होते। म्हणून साधारणतः 1-2 ते 3 मिनिटं चांगलं असं आपण फेटून घेतलेलं आहे। तर फेटल्यामुळे पीठ अगदी हलकं फुलकं झाल्यासारखं तुम्हाला इथे जाणवत असेल। असं हे पीठ आपलं तयार झालंय। अजिबात त्याला भिजत वगैरे ठेवावं लागत नाही। आता यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे साधं मीठ घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचा इनो फूड सॉल्ट किंवा खाण्याचा सोडा आपल्याला इथे वापरायचा आहे। आता ही इन्स्टंट असल्यामुळे यामध्ये सोडा घातलाय। तुम्हाला जर नसेल घालायचं तर हे पीठ साधारणतः 5-6 तास एखाद्या उबदार ठिकाणी तुम्ही फर्मेंट करायला ठेवू शकता। चांगलं हलकं होतं, मिक्स करून फक्त मीठ घालून तुम्ही याच्या इडल्या तयार करू शकता। थोडंसं वर खाली करून घेतलंय तर पीठ तुम्ही इथे बघू शकता किती हलकं आणि फ्लफी झाल्यासारखं तुम्हाला इथे जाणवत असेल। आता या पिठाचा तुम्ही ढोकळा जरी केला तरी अगदी छान होतो। ज्यांना दही वगैरे चालत नाही तर त्यांच्यासाठी अगदी हे परफेक्ट रेसिपी आहे। आपले व्हिडिओ बघणारे बरेचसे दादा बॅचलर आहेत, तर त्यांच्याकडे इडलीचं भांडं नसतं। त्यांच्या बऱ्याचशा मला कमेंट येत असतात, तर आमच्याकडे इडलीचं भांडं नाही, तर आमच्यासाठी रेसिपी सांगा। तर घरामध्ये भाजीसाठी अशी छोटी प्लेट किंवा छोटं ताट असतं, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि यावर आवश्यकतेनुसार तुम्हाला हे पीठ घालायचं आहे। पीठ घालताना अगदी जास्त घालायचं नाही, थोडंच पीठ घालायचं आहे। साधारणतः 1 कपभर पीठ घालायचं आहे। थोडंसं टॅप करायचं आहे। आता तुमच्याकडे जर स्टीमर असेल, कढई असेल, त्यामध्ये तांब्याभर पाणी आपण छान उकळून घेतलेलं आहे। आता तुमची ही इडली चांगली फ्लफी हलकी होण्यासाठी पाण्याला उकळी येणं खूप जास्त गरजेचं आहे।
आता आपण इथे कढईमध्ये पाणी उकळून घेतलंय। घरातलं एखादं कोणतंही स्टँड वगैरे असेल किंवा प्लेटवर तुम्हाला हे ताट ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 8 ते 10 मिनिटांसाठी आपण हे चांगलं वाफवून घेणार आहोत। असं ताटावर पातळ पसरून घेतलं की एका वेळेस एक 3 ते 4 इडल्या तुम्हाला त्याचा आनंद घेता येतो। जास्त भांडी सुद्धा खराब होत नाही आणि अगदी झटपट मस्त इडली आपली तयार होते। तर साधारणतः इथे 10 मिनिटं मध्यम आचेवर आपण वाफवून घेतलंय। आता मध्ये एखादी सुरी चमचा घालून बघायचा, जर ओलसर वाटत असेल तर तुमचा चमचा किंवा सुरी ओलसर होते किंवा थोडंसं त्याला पीठ लागतं, एकदम स्वच्छ निघालीये म्हणजे आपलं हे चांगलं शिजून तयार आहे। खाली काढून घेणार आहोत। थोडंसं कोमट करू शकता। जर खूप जास्त घाई असेल तर याच्या कडा सुरीने किंवा चमचाने किंवा अशा ह्या पळीने आपल्याला थोड्याशा मोकळ्या करून घ्यायचं आहे आणि इडली तुमची खाण्यासाठी तयार होईल। थोडंसं कोमट केलं की आपसूक अशा कडा मोकळ्या होतात। तुम्हाला जसं जमेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या पद्धतीत करू शकता। तर बघू शकता किती जाळीदार आणि फ्लफी हलकी फुलकी तुमची ही मूग डाळीची इडली खाण्यासाठी तयार आहे। आता याच पिठामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो, थोड्याशा वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही असे आप्पे सुद्धा तयार करू शकता। तुम्ही असे डोसे सुद्धा तयार करू शकता, ते सुद्धा अगदी छान होतात। सेम पद्धतीने आणखीन आपण एक ही इडली घातलेली आहे, म्हणजे आपण घेतलेल्या जिन्नसात असे हे मोठ्या ताटातले 2 इडल्या तयार होतात। आता ही वाफेपर्यंत याच पिठाची आपण एक मस्त छोटीशी आंबोळी सुद्धा तयार करणार आहोत। तर त्यासाठी तवा गरम करून घेतलाय, थेंबभर तेल घातलेलं आहे, थोडंसं पाणी शिपडून तवा स्वच्छ आपण पुसून घेतलाय। असं केलं की तव्याला आंबोळी किंवा डोसा चिटकून बसत नाही। खूप खास टीप आहे, लक्षात असावी। आता आवश्यकतेनुसार जशी तुम्हाला आंबोळी किंवा डोसा घालायचा आहे तसं तुम्हाला पीठ घालायचं आहे। थोडीशी पातळ पसरून घेतली म्हणजे याला जाळी बऱ्यापैकी छान सुटेल। आता तुम्हाला हवं असेल तर यावर कांदा, टोमॅटो, थोडंसं चीज वगैरे खिसून तुम्ही मुलांना सुद्धा देऊ शकता, म्हणजे मुलांना सुद्धा खूप जास्त आवडेल। अगदी थोडंसं तेल लावून आपण याची बाजू उलटून घेतलेली आहे आणि हवं असेल ते एका बाजूने दोन्ही बाजूने तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही हे भाजून खाऊ शकता। तसं हे तुम्ही या पिठाचे अशी ही आंबोळी, डोसे सुद्धा तयार करू शकता। एकदम फ्लफी आणि मस्त तयार होतात। मुलांना डब्यासाठी द्यायचं झालं तर अगदी झटपट आणि खूप छान पोटभरीचा हा नाश्ता आहे। तसा हा नाश्ता या चटणीबरोबर आपण खाऊ शकतो। सुक्या चटण्यांबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा याच पिठामध्ये गाजर, ढोबळी मिरची, कांदा वगैरे घालून तुम्ही असे छान डोसे सुद्धा तयार करू शकता। तर इथे आपली ताटातली ही दुसरी इडली सुद्धा तयार झालेली आहे। म्हणजे तुमच्याकडे दही नाही, इडलीचं भांडं नाही, तरी सुद्धा ही इतकी पौष्टिक तुम्ही इडली घरामध्ये तयार करू शकता। अशी एक इडली जरी तुम्ही खाल्ली तर अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे। आपण घेतलेल्या जिन्नसात 2 अशा ताटावरच्या इडल्या आणि एक आंबोळी आपण तयार केलेली आहे। तुम्हाला जास्त करायचं तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता। ताची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा। चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा। आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा। आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा। आपले मसाले फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनला सुद्धा मिळतात। शिवाय आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईट सुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले ऑर्डर करू शकता। इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार। चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा।